सरकारान एका आदेशा वरवीं 2007तली तिसवाडीची सब रजिस्ट्रार आशा कामतीक निलंबित केल्या. दोगा NRI बायलांनी फेमा कायदो मोडून 2007 वर्सा चोडणा 4600 चौखण मीटर शेत जमीन घेतिल्ली. ह्या जमीन वेव्हारात कायदो मोडून हातभार लायलो म्हणून आशा कामतीक निलंबित केल्या. व्हिजिलन्स खात्यात तिचे आड केल्ल्या कागाळीचे चौकशी चलताली. आतां तिचेर खोलायेन चौकशी जातली. फाटल्या म्हयन्याभरात सरकारान निलंबित केल्ल्या अधिकाऱ्यांतली ती 8वी. 2007त तिसवाडी तालुक्याची सहकार उपनिबंधक म्हूण आशिल्ली सब रजिस्ट्रार आशा कामतीक सरकारान सोमारा एका आदेशा वरवीं निलंबित केली. 2007 वर्सा चोडणा दोगा अनिवासी भारतीयांनी फेमा कायदो मोडून 4600 चौखण मीटर शेतजमीन घेतिल्ली. ह्या कायद्या प्रमाण विदेशी लोकांक वा अनिवासी भारतीय भारतांत शेतजमीन घेवंक शकनात. हो कायदो मोडून त्या दोगांय बायलांच्या नांवार ह्यो जमनी केल्यो म्हूण सुरवेचे चौकशेंत सब रजिस्ट्रार आशा कामत दोशी दिशिल्ली. ते उपरांत तिचेर आरोपपत्र घालून व्हिजिलन्स खात्यान तिची चौकशी सुरू केल्ली. ते चौकशेंत ती ह्या जमीन वेव्हारांत दोशी आसा म्हणपाचें दिसलां. आतां तिका निलंबित करून तिचेर व्हिजिलन्सा वरवीं खोलायेन चौकशी जातली. फाटल्या म्हयन्याभरांत सरकारान निलंबित केल्यात तातूंतली ही 8वी अधिकारी. पणजेच्यान आमचो खबराकार लौकीक शिलकार. मडगांवां नगराध्यक्ष आनी उपनगराध्यक्ष पदा खातीर मंगळारा वेंचणूक जातली. हे खातीर आज सकाळीं अर्ज घेतले. नगराध्यक्ष पदा खातीर आर्थूर डिसिल्वा आनी गॉन्झेक रिबेलोन अर्ज घाला, जाल्यार उपनगराध्यक्ष पदा खातीर प्रतिमा कुतिनो आनी जुजे सिल्वान अर्ज घाला. The election for the chairperson and vice chairperson is scheduled at 11 a.m. and Mr. Dashrath Tirkar, Deputy Collector SDO, is the presiding officer. For the post of chairperson, 2 nomination papers have been received. One is by Arthur Luis de Silva and second by Luis Gonzago Rebelo. Both the candidates have filed 2 nomination papers. Arthur is proposed by Vinay K. Shirodkar and Raju Budaji Naik, and Luis Gonzago Rebelo is proposed by Sushila Vinayak and Berta Cardozo. Similarly, for the post of vice chairpersons, 2 candidates have been filed their nomination. One is Advocate Pratima Betsy Coutinho and Jose Luis Silva. Pratima Coutinho has filed 2 nomination papers, so also Jose Luis Silva has also filed 2 nomination papers. Pratima Coutinho is proposed by Sangeeta Audi and Dayanand Devulkar, and Jose Luis Silva has been proposed by Berta Cardozo and Damodar B. Shirodkar. I feel that all my 11 councillors who are there in the group will definitely be there for me, and I don't think others should also have a problem, because here I am to develop and to do something. I hope all my councillors are going to elect me. There were reports that some members of your group wanted to elect someone from Marga as the chairman. No. We are all united. We are all, even others are all supporting us. Do we have the numbers now? आमकां लास्ट आमी सगळे 9 जाण पडे जाय येयलाय, तेच भाशेन आमी सगळे युनायटेड आहाय म्हणून आमकां कळोंक जाय. आमी सारके एकवटान जावन 9 जाण सारके एक सायडान आहाय, मुखार फाल गोमंतक बुक सर्विसान घडोवन हाडिल्ल्या पुस्तक प्रदर्शनाचे डॉ. आंबेडकर विद्यापीठाचे आदले कुलगुरू डॉ. मागनाथ कोत्तापलेन सोमारा उक्तावण केले. 15 दीस चलपी ह्या प्रदर्शनात बाल साहित्या सावन विनोदी साहित्या मेरेन सगळ्या प्रकारची पुस्तकां विकपाक दवरल्यात. हे प्रदर्शन अधिकाधिक भरभराटीला येईल आणि पणजी शहराचं वैभव या ग्रंथ प्रदर्शनामुळे वाढेल, अशा प्रकारची एक भावना मी व्यक्त करतो आणि या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. या प्रदर्शनामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतील अशी पुस्तकं आहेत. मुलाकरता मदर तेरेसा, नंतर आणखी काही खेळांच्या जमती, मनोरंजक गोष्टीची पुस्तकं, अशा प्रकारची बरीच पुस्तकं या ठिकाणी आहेत. नंतर गोव्यातले लोक नाट्य शौकीन आहेत, त्या नाटककारांना अनेक नाटकाचे पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये लग्नाची बेडी, जुन्या नाटकापासून नव्या नाटकापर्यंत खूप नाटकाची पुस्तकं आहेत. काही लोकांना विनोदी वाङ्मय असतं, ते पु ल देशपांडेचं
आणि विशेष करून आणखी जे लेखक आहेत विनोदी लेखक त्यांचं खूप वाङ्मय आमच्याकडे आहे. तसंच काही महत्त्वाच्या व्यक्तींची चरित्र आहेत. तर ह्या ठिकाणी चरित्र, नाटकं, विनोदी वाङ्मय, डिक्शनऱ्या अशा प्रकारचं भरपूर वाङ्मय उपलब्ध आहे आणि सगळ्यांना ते उपयोगी पडतील अशी आशा आहे. हे प्रदर्शन आजपासून एक साधारण 15 दिवस चालेल. आता घेऊया एक व्यावसायिक विसव.